बहुप्रतीक्षित आणि बहुचर्चित ठाकरे लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. या सिनेमाबद्दलच्या पडद्यामागच्या अनेक रंजक कथा आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. ठाकरे येतोय. ऐन लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर खळबळ उडवणार ठाकरे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यावरचा चरित्रपट संजय राऊत घेऊन येत आहे. ठाकरेचं दिग्दर्शन केलंय मनसेचे नेते अभिजित पानसे यांनी. ठाकरे येतोय म्हटल्यावर तमाम महाराष्ट्राच्या उत्सुकतेचा विषय होता तो म्हणजे बाळासाहेबांची भूमिका कोण करणार. ते शिवधनुष्य पेललंय नवाजुद्दीन सिद्दीकीनं. पर्सनैलिटी रही है उसको डिट्टो बिल्कुल उनकी डिटेलिंग उनका एंग्स उनका जो उनका जो थॉट था और ये बहुत डिफिकल्ट था एक्चुअली. ये इट इज़ नॉट लाइक कि भाई किसी एक स्टार को बॉलीवुड के किसी स्टार को लेके और एक कमर्शियल टाइप की फिल्म बना दी. कमर्शियल है बट एट द सेम टाइम बहुत ही रियलिज्म है इसमें. त्यांचा जन्मच त्या भूमिकेसाठी झाला असं म्हणतो मी. बाळासाहेब और उसका चेहरा कैसा लगता है उनको दाढ़ी लगेगा तो बाळासाहेब लगेंगे या और कैसे. ए मेरा एक दिमाग चलता था अचानक उनकी एक फिल्म चल रही थी तो अचानक उनकी जो वो चल रहे थे उनका पूरा वो सेट लेकर वो हॉकी स्टिक वगैरह तो मुझे लगा ये तो बाळासाहेब की चाल लगती है मुझे. 1960 दशक ते 1995 मध्ये सत्तेत आलेली शिवसेना असा साधारणपणे 35 वर्षांचा धगधगत्या परिवर्तनाचा कालखंड ठाकरे मध्ये रुपेरी पडद्यावर साकारणार आहे. यामध्ये फ्री प्रेसमधले व्यंगचित्रकार बाळासाहेब, मराठी माणसासाठी शिवसेना ही संघटना उभारणारे बाळासाहेब आणि राजकीय सत्तेतले बाळासाहेब अशी बाळासाहेबांची रूपं पाहायला मिळणार आहेत. माँसाहेबांच्या भूमिकेत अमृताराव दिसेल तर उद्धव आणि राज यांच्या भूमिकेत कोण असणार याची उत्सुकता आहे. कॉम्रेड कृष्णा देसाईंचा खून आणि बाणीच्या काळात इंदिरा गांधी आणि बाळासाहेबांची झालेली भेट हे सगळं या चित्रपटात साकारण्यात आलं आहे. कॉम्रेड कृष्णा देसाईंची भूमिका संजय नार्वेकरनं केली आहे तर इंदिरा गांधी जॉर्ज फर्नांडिसची पात्रही या चित्रपटात असणार आहेत. या चित्रपटासाठी अख्खच्या अख्खं शिवसेना भवन, मातोश्री, बाबरी प्रकरणाचा खटला चालला ते लखनऊ न्यायालयाचे सेट उभारण्यात आले होते. पद्मावत फेम छायाचित्रकार सुदीप चॅटर्जीनं ठाकरे चित्रपटासाठी छायाचित्रण केलंय. मुंबई, पुणे आणि रामोजी फिल्म सिटीमध्ये या चित्रपटाचं चित्रीकरण झालंय. 23 जानेवारी 2019 हा चित्रपट रुपेरी पडद्यावरती येणार आहे. शिवसेनेतली अनेक वादळं अनेक गुपितं ठाकरेमध्ये उलगडणार आहेत. महत्वाचं म्हणजे या चित्रपटाच्या सिक्वेलचीही घोषणा करण्यात आली आहे. एकोणीसशे 1995 नंतर शिवसेनेत झालेली बंड या चित्रपटात पाहायला मिळू शकतात.
दिनेश दुखंडे, झी मीडिया, मुंबई. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.